माझ्या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण पाणीपुरी बनवणार आहोत। पाणीपुरी बनवण्यासाठी साहित्य: 1 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा, चवीनुसार मीठ। मैदा रवा चाळून घ्यायचा। मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं। मीठ टाकायचं, पाणी टाकायचं। हे असा उंडा भिजून घ्यायचा। हा उंडा आता भिजवणं झाला। एका घंट्यासाठी झाकून ठेवायचा। हा उंडा भिजून 1 तास झाला। आता याच्या पुऱ्या लाटून घेऊ। आता हे ना असे या वाटीने पाडून घ्यायचे, अशा गोल गोल। ह्या अशा पाडून घ्यायच्या गोल गोल चांगल्या। अगोदर मोठ्या गॅसवर तळा, नंतर बारीक गॅस करा। मोठा गॅस केल्यानंतर पुऱ्या चांगल्या फुलतात। सुरुवातीला मोठा ठेवा, नंतर बारीक करा। हे आपल्या आता पाणीपुऱ्या बनल्या। हे बघ, मी दाखवतो तुम्हाला, कुरकुरीत झाल्या। तिखट पाणी बनवण्यासाठी साहित्य: पुदिना, कोथिंबीर, मिरच्या, आलं, काळा मीठ, धने जिरे पावडर भाजून घेतली, लिंबू, मीठ, चिंच। चिंच मिक्सरमधून बारीक करून घ्यायची। मिक्सरमधून काढल्यानंतर चाळणीतून गाळून घ्यायचं, म्हणजे त्या चिंचे। आता चिंच काढली, त्याच भांड्यात सांबार टाकला वाटायला, मिरच्या, आलं आणि पुदिना। हे धने जिरे भाजून घेऊन याची पावडर केलेली आहे। मिक्सरमधून काढून घ्या। हे पाणी गाळून घ्यायचं चांगलं। हे काळं मीठ आहे, चवीनुसार टाकायचं। हे पांढरं मीठ आहे। लिंबू पिळून घ्यायचं आता। चिंच मी अगोदर काढली, तीच आता गोड पाण्यासाठी इथं वापरत आहे। गोड पाणी बनवण्यासाठी गूळ आणि चिंच। जिरे पावडर आणि मीठ चवीनुसार टाका। बटाटा, हरभरे मी मीठ टाकून उकडून घेतले। बटाटा कुचकरून घेतला। हरभरे टाकूयात आता बटाट्यात। कांदा, कोथिंबीर, हे काळं मीठ, हे तिखट पाण्यात बुंदी टाकू।
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.